हे गाईज वेलकम टू माय न्यू व्लॉग. सो तुम्ही कशा आहात सगळे बरं तर प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. मला वाटत असेल की असं बाबूला मला बरं नाही वाटत आहे म्हणून दिवस व्हिडिओ नाही टाकले. आय एम रिअली सॉरी. मी होम टूरचा पण व्हिडिओ दाखवणार होती. आय एम रिअली सॉरी. ओके बरं अजून सो हाच माझा खूप बिग रिझन आहे. आय एम रिअली सॉरी. सो पार्टी बघत असेल की हे काय आहे. माझे मामा आहेत माझ्या आतूचे कसले माझे आतूला दाखवते मी आधी. हे आहे माझे आतू. आतू हाय हाय गाईस. आणि हे आहेत माझे मामा म्हणजे माझ्या सिस्टरचे पप्पा. घावरली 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 घावरली. आणि आहे तिची मम्मी ते मी ओके. सो आय एम सॉरी गाईज. आय एम रिअली सॉरी. प्लीज प्लीज तुम्ही कमेंट करा तुम्हाला जगासोबत आहात की नाही. मी रिअली सॉरी. सो उद्या माझ्या स्कूलमध्ये सेवपुरी मेकिंग कॉम्पिटिशन आहे. मी नंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवेन. तुम्हाला बनवायला पण शिकवेन मी. ओके सो इथे झोपली आहे ही यार. आणि प्लीज तुम्ही माझं स्कूल कमेंट करा खाली. आणि जे पण माझे बसमधलं फ्रेंड्स वगैरे असेल बस स्टुडंट त्यांनी तर अजिबात नाही करायचं कमेंट. कळलं ओके का. मेन म्हणजे अनन्या सई आणि निहारिका परिधी उन्नती ह्या 5 जणींनी माझं यूट्यूब चॅनल कमेंट नाही करायचं कारण की ते लोक माझ्या स्कूलमध्ये आहेत. त्यांना माझी स्कूल माहिती असणार. ओके त्याच्यामुळे कट्टी होणार. त्यांना हे सांगते तुम्हाला नाही. सो तुम्ही माझे एज पण करू शकता. ओके बर्थडे मंथ बर्थडे डेट सुद्धा. आणि कोणाची प्लीज कमेंटमध्ये करा प्लीज प्लीज प्लीज. ओके त्या लोकांनी बर्थडे डेट मन सांगितलं तर चालेल. सो काय बोलू. दॅट्स फॉर टुडे गाईज. बाय.